नमस्कार मित्रांनो, मी सागर खोडके आया तोड फोडके आहे. तर गाईज, आज तुम्हाला मी आपल्या दोन्ही बाईकचा साऊंड ऐकवतो. तर भावांनो, या आहेत आपल्या दोन्ही बाईक. डूक 200 BS4 2018चा मॉडेल आणि ती RC 125 BS6 2020चा मॉडेल. तर भावांनो, डूक जे आहे हिला स्टॉक एक्झॉस्ट आहे आणि आपल्या RCला आपण आफ्टर मार्केट एक्झॉस्ट लावलेलं आहे. तर आधी आपण डूक स्टार्ट करू. म्हणून आपल्या ड्यूकचा मीटर गेला आहे आणि गाडी खूप खराब झाली. खूप दिवस झाले मी आता धुतलेली नाही. RC पण बघू शकता कावल्यांनी इकडं कांड करून टाकला आहे. तर भावांनो, आपण आता डूक करू स्टार्ट. भावांनो, आपण डूक स्टार्ट केलेली आहे. डूकचा साऊंड बघा. तर भावांनो, आपली डूक आहे स्टॉक एक्झॉस्टवाली आणि आता आपण आपली RC स्टार्ट करू. फायनली भावांनो, आपण आपली RC स्टार्ट केली आहे. तुम्हाला दोनपैकी कोणत्या बाईकचा जास्त आवाज येतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या बाईकचा तुम्हाला आवाज आवडतो ते पण नक्की सांगा. बघा, दोन्ही बाईक स्टार्ट आहेत आपल्या. RC पण स्टार्ट आहे, डूक पण स्टार्ट आहे. तर भावांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला डूकचा आवाज आवडतो की आपल्या RCचा. आणि नेक्स्ट टाईम मी फुल थ्रोटल देऊन रील बनवीन, कारण आता पप्पा झोपलेले आहेत घरामध्ये आणि जर मी आता थ्रोटल दिला तर पप्पा मला रॉड फेकून मारतील, समजून घ्या. तर चला, बाय बाय.